कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. नारायण राणेंनी मराठा समाजाचा वापर आपल्या स्वार्थासाठी केल्याची टीका वैभव नाईक यांनी केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने आज कणकवली येथे मनोज जरांगे पाटील जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला सिंधुदुर्गवासियांचा पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि जरांगे पाटीलांच्या भूमिकेशी आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्या भूमिकेशी सहमत होतो आणि त्यांना पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जरांगे पाटील ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे सकल मराठा समाज आंदोलन करेल आणि त्या आंदोलनामध्ये एक आमदार म्हणून मी या ठिकाणी सक्रिय सहभाग या ठिकाणी व्यक्त करेन. आधी सर्वप्रथम मराठा समाजाचा आमदार म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीशी आम्ही पहिल्यापासून आहोत. त्यांच्यावर जो लाठी हल्ला मराठा आंदोलन त्या लाठी हल्ल्याच्या विरोधात सुद्धा आम्ही आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. आणि त्याचबरोबर आज विधानसभेमध्ये अधिवेशन व्हावं म्हणून आमचे यमराज दानवे विरोधी पक्ष आहेत त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या आमदारांनी मागणी केली की यासाठी स्पेशल अधिवेशन या ठिकाणी व्हावं. आणि आजच उद्धवजींनी सांगितलेलं आहे की या संदर्भात हा जर निर्णय प्राप्त करत असेल तर तो केंद्रामध्ये लोकसभेचं अधिवेशन विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने सुद्धा लोकसभेचं अधिवेशन बोलवण्याची मागणीसुद्धा केली आहे. आणि ज्याप्रमाणे आम्ही सगळेच आमदार एकत्रपणे आजसुद्धा मुंबईत अनेक आमदार राज्यपालांना या ठिकाणी भेटले आहेत आणि सगळ्या आमदारांची भूमिका असेल आणि त्या आमदारांच्या भूमिकेला आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेला जे काय करावं लागेल ते आम्ही या ठिकाणी करू. कुणबी दाखल्यासंदर्भात खरं तर नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी मराठा समाजाचा वापर आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी केला. याआधीसुद्धा अनेक जेव्हा विरोधी पक्षात ते होते तेव्हा अनेक मेळावे घेतले आणि मराठ्यांना वेगवेगळ्या भूमिकेतनं भडकवण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा सत्तेत आले तेव्हा मात्र मराठ्यांबद्दल काय भूमिका होती त्यांच्या पोटात काय ते आज ओठात या ठिकाणी आलं. हे आपण गेले 2-4 दिवसाच्या विविध माध्यमातून आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मराठ्यांची काय भूमिका ही आता ॲडव्होकेट सुहास सावंत आहेत त्यांनी सविस्तरपणे सांगितलेली आहे. आणि त्या भूमिकेशी आम्ही सगळेजण ठाम आहोत. आणि त्यांनी सांगितले की कुणबी मराठा हा वाद नसून या आरक्षणासाठी काय करावं लागेल ह्यासाठी सुहास सावंतांनी विस्तृत मार्गदर्शन केलेलं आहे. ते वृत्तपत्राद्वारे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा हा त्या भूमिकेशी ठाम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.